नमस्कार, मी प्रज्ञा तेली. माझ्या चॅनल मी तुमचं स्वागत करते. आज मी तुम्हाला बांगडा फ्राय आणि बांगड्याचं सार हे करून दाखवणार आहे. मी ते बांगडे घेतले आहेत आणि इथे ना मी पाणी गरम करत ठेवलेलं अगोदर आणि मी तिथे बांगड्यांचा ना मी डोक्याकडचा भाग आहे ना तो सारामध्ये टाकणार आहे. आणि हे पाणी गरम करून घेतले. मिरची भिजत घालते. गरम पाण्यात मिरची भिजत घातली ना तर त्याचा तो थोडासा कडवटपणा पण निघून जातो आणि हे होतं मिरची बारीक वाटली जाते. मी गॅस बंद केलाय. फक्त पाणी गरम करून घ्यायचं, थोडंसं उठून घ्यायचं आणि त्याच्यात मी मिरची भिजत घालायची. तुम्हाला मी मालवणी स्टाईलने बांगड्याचं सार, बांगडा कसं फ्राय केला जातो करून दाखवणार आहे. आणि हे धने घातले, धने आणि हे करायचं. गॅस बंद आहे माझा, गॅस बंद आहे. फक्त पाणी उकळून घ्यायचं, बंद करायचं आणि त्याच्यात मिरची आणि धने भिजत घालायचे. तुम्ही थंड पाण्यात पण घालू शकता, पण मी असे घालते, गरम पाण्यात टाकते. म्हणजे ते बिया ना सगळं वाटल्या जातात मिक्सरमध्ये, नाही तर त्या अख्खीच्या अशाच राहतात थंड पाण्यात घातल्या की. आता हे मी साफ करते पहिले आणि नंतर तुम्हाला मी दाखवते याचं साहित्य काय लागणार ते. मी साफ करून घेतलंय. डोक्याचा भाग सेपरेट ठेवलाय, शेपटी आणि मधला भाग सेपरेट केलाय. आणि याला लावणार फ्राय करणार आहे आणि याचा सार बनवणार. पण त्यासाठी मी काय घेतलंय, हे हळद, धना जिरा पावडर, मालवणी मसाला थोडाच घेतलाय. मालवणी मसाला नंतर परत लावणार आहे. हे आगूळ घेतलंय, आला लसूण, मी ओली मिरची पेस्ट घेतली आहे, मीठ, एवढं साहित्य घेतलं. आता मी याला परत लावून ठेवणार आहे. पहिलं मीठ घालते, मीठ घातलं, आलं लसूणची पेस्ट, आलं लसूणची पेस्ट, कोकमाचं आगूळ. आमच्या मालवणी रेसिपीमध्ये कोकमाच्या आगळाशिवाय आमची कुठची रेसिपी बनवत नाही. कोकम आणि कोकमाचा आगूळ. आता हा धना जिरा पावडर, मालवणी मसाला, हळद मसाला मी अजून लावणार आहे नंतर परत. आज थोडा लावला कारण मी याच्यात ओली मिरची पण घातली आहे ना. आणि हे असं ढवून घ्यायला मी हलवायचं असं चांगलं. त्याला चांगलं लागलं पाहिजे. हे बघा, त्याच्यात ते सगळं मुरलं पाहिजे. आणि मध्ये मध्ये ना मी अर्धा तास ठेवणार आहे. 5 मिनिटांनी परत त्याला हलवून घेणार आहे. मध्ये मध्ये हलवत राहायचं म्हणजे त्यात लागतं ना, ते एका साईडनी लागतं, एका साईडनी लागत नाही ते. हे बघा, चांगलं मुरलं पाहिजे त्याच्यामध्ये, तेव्हा ती त्याला चव येणार. कारण मग बांगडे कसे उघडच असतात. बांगड्याच्या भागात द्यायला घालणार, सारात घालणार आहे ना, त्यात मी थोडीशी हळद घालणार आहे. त्याला पण मीठ थोडंसं लावणार आहे कारण ते सारात घालायचं आहे, जास्त नाही घालायचं. थोडंसं मीठ, जास्त नाही मीठ घालणार, जर असं फक्त. सारात पण आपण मीठ तर घालणार होतात, मीठ. आणि 4 कुकमध्ये टाकून लावणार आहे. हे बघा, कोकम टाकून त्याच्यात मी ही कोकम फेकायची नाही, नंतर आपण सारात टाकायची डायरेक्ट. हे असं ढवून घ्यायचं. याचं सार करणार आहे कारण मी सारामध्ये जास्त मच्छी घालत नाही. आमच्याकडे सारातली मच्छी कोण जास्त खात नाही, मी कमीच घालते सारात मच्छी. आणि आता मी हे असंच ठेवणार. तोपर्यंत मी ह्याचं ना साराचं वाटप करणार आहे. कांदा, ओलं खोबरं आणि लसूण घेणार आहे मी. एक टोमॅटो घालणार आहे. तोपर्यंत आता मी याचं वाटप काढून घेते. आता मी सारासाठी वाटप घेतलंय. हे बघा, ओलं खोबरं, कांदा, लसूण आणि एक टोमॅटो घेतलाय. आणि सारामध्ये मी कोकम टाकणार. त्याच्यात 4 कोकम आहेत ना, म्हणजे तुम्ही जास्त घेणार नाही कोकम, कारण हे कोकम आहेत ना गावचे आहेत. 4 कोकम घालणार आहे, 4-5 कोकम घालणार. म्हणजे मी जे 2-3 घेतले त्यातली त्याच्यामध्ये मी बांगड्याच्या कोकम टाकले, ती कोकम पण त्याच्यात टाकणार आहे. आणि कोकम गावचे आहेत ना, जास्त आंबट आहेत म्हणून कमी घालते कोकम. हे बघा,
परत सांगते, ओलं खोबरं, कांदा, लसूण, टोमॅटो आणि फोडणीसाठी कांदा आणि लसूण घेतली आहे. आणि बघा इकडे भिजली आहे, चांगली ओली मिरची भिजली आहे. गरम पाण्यात घातली नाही, भिजत चांगली भिजते पटकन. मी हे वाटून घेते सगळं. मी अशीच भिजत घालते, मिरची ना गरम पाण्यात घालते म्हणजे ती ना चांगली भिजते आणि त्या बिया पण वाटल्या जातात. हे सगळं वाटून घेते मी. सगळं वाटणार आहे. टोमॅटो, कांदा आणि मिरची मी एकत्र वाटणार आहे आणि ओलं खोबरं वेगळं वाटणार आहे. बघा वाटून घेतलंय सगळं. ओलं खोबरं वाटलंय सेपरेट. मिरची वाटून घे, मिरची, कांदा, लसूण, टोमॅटो एकत्र वाटलाय आणि ह्या फोडणीसाठी बघा हे घेतले. तर तुम्ही फोडणीला घालणार आहे कांदा आणि लसूण. तर तो तापत ठेवलाय मी आणि याच्यात तेल होत. तेल चांगलं तापायला द्यायचं. हे बघा तेल तापलंय आणि लसूण आणि कांदा फोडणीला द्यायचा. मी त्याच्या मच्छीचं जेवण असतं ना त्यात मी कढीपत्ता, कोथिंबीरचा वापर नाही करत कधी. तर साधी बनवताना जास्त वापर नाही करत. फक्त या कांदा, टोमॅटो जास्त खोबऱ्याचे तर वापर करते. हे बघा हे तापलंय. आता मी हळद टाकते. काय काय लोक कशी मिरची भिजत घालताना म्हणजे काय काय जण हे करतात, हळकुंड घालतात त्याच्यात आणि मग पण त्या कलरला छानाला कलर छान येतो, पण मिक्सरला कधी कधी वाटत नाही हळकुंड, म्हणून मी नाही घालत. हे बघा आता काय करायचं, फोडणीला द्यायचं. फोडणीला घालायचं आपण टाकलं आणि ढवळायचं टाकलं चांगलं ढवळून घ्यायचं व्यवस्थित. तेलावर फिरलं पाहिजे. सगळं धुवून घ्यायचं. उकळी काढायची चांगली. कोकम टाकते त्याच्यात. या मच्छीमध्ये मी कोकम टाकलेच नाही, कारण मी याच्यात टाकले. फुकट नाही घालायचे कोकम. मी नाही काय काय लोक टाकून देतात, मी नाही टाकत. आणि गावचे कोकम आहेत जे कोकम जे बनवतात ना, ते कोकम बनवायला किती वेळ लागतो ना त्यांना मी माहित असतं. कोकम कसे बनतात, किती वेळ जातो बनवायला. त्यामुळे गावची लोक अशी फुकट नाही घालत कोकम. त्याला खूप मेहनत असते कोकम बनवायला. आणि आम्ही मी म्हणजे लहानाची मोठी गावीच झाली आहे, त्यामुळे मला माहिती आहे कोकम कशी बनवतात, कशी वेळ लागतो, काय प्रोसिजर आहे कोकम बनवायची त्याची मला माहिती आहे. आणि आम्ही बनवायचो लहान असतात, आईला मदत करायचो असं गावी कोकम करायला. खूप वेळ जातो, खूप म्हणजे खूप. आणि त्रास पण होतो. ते कोकमाचे जे रतांबे असतात ना, म्हणजे फळं असतात ना, त्यांना रतांबे बोलतात. ते फोडायला खूप वेळ लागतो, त्रास पण होतो त्याने. आता याला मी कड काढणार आहे, नंतर मीठ घालणार आहे. काय चांगलं जरा शिजून झाल्यानंतर मीठ आणि खोबरं घालणार. बघा त्याला उकळी आली आहे. मी त्यात मीठ टाकते. मीठ टाकते आणि हे वाटप टाकते. सगळं वाटून घेतले, हे वाटप टाकते. आपल्याला जसं पातळ पाहिजे ना तसं पातळ ठेवायचं. तुम्ही जास्त का पातळ करणार नाही, एवढंच ठेवणार आहे. थोडस फक्त खूप धुवून घेणार आहे, बाकी नाही. एवढंच. आणि बांगडे कधी सोडायचे, लगेच बांगडे नाही सोडायचे. जर ह्याला उकळी यायला द्यायची, उकळी या साराला. आणि सारा उकळी येता बांगडे टाकायचे. आता चांगली याला उकळी काढून घेते, मग बांगडे सोडायचे. हे बघा कड आलाय, चांगला कड आला. मी बांगडे आहे ना ह्याच्यात सोडते, साराच सोडते.
आणि एकदाच आहे ना असे ढवून घ्यायचे, सारखे सारखे ढवळायचे नव्हे. तर हे सारा जर ह्या कड काढायचा. एक कड, कारण हे कसे एका कडावर शिजतात. अगोदर घातल्यास वाशीने विरघळले असते. चांगलीशी कड काढून घ्यायचं याला. गॅस बारीक ठेवलाय आणि असं 5 मिनिटं चांगलं शिजून घ्यायचं. झालं. हे बघा इथे कड आलाय. मी आता गॅस बंद म्हणजे आता हे टोप तिकडे ठेवते आणि मच्छी फ्राय करून घेते. हे बघा हा टोप तिकडे ठेवला. आता मी मच्छी फ्राय करून घेते. ह्याला मी ना मध्ये 2दा ढवळलं, पलटी करून घेतली मासे. कारण काय होतं, एका साईडने लागतं एका साईडने लागत नाही. त्याच्यात मी थोडा मसाला घालते. मी दोघांची थोडा मसाला घातला. आता थोडा मसाला घालते. मसाला घालते. आणि हे गव्हाचं पीठ आहे. मी थोडं, तुमच्याकडे तांदळाचं असेल तांदळाचं घाला थोडं त्याच्यात. ह्याच्याला कवर चांगलं येते आता. आणि गॅस बारीक करते इकडे. ह्याला हे सगळं मी आता लावून घेणार आहे व्यवस्थित, ढवून घेणार आहे व्यवस्थित. तर गव्हाचं पीठ लावलं का ना वर कोटिंग चांगली येते. ते लावून घेते. हे बघा ह्याला तुम्ही सगळं लावून घेतलं व्यवस्थित आणि हे सगळं मिक्स करून घ्यायचं. आता हे अगोदर मिक्स करून घ्यायला पाहिजे होतं. तर मी पटकन इकडे हात घातला. त्याच्यात मी मसाला, हळद आणि मीठ आणि रवा थोडं घातलंय. हे सगळं मिक्स करायचं. तेल होतं, हे तेल गरम व्हायला जायचं. ते गरम झाले तेल चांगलं. तर मी ना ह्याच्यात ही लसूण घालते. लसूण घालणार आहे. लसूण, मोठी लसूण होते ना तर तुम्ही क्रश करून घाला. पण लसूण क्रश करून घातली की लसूण ती करपते पटकन, लगेच करपते. म्हणजे असं साल न काढता वाटायची, चेचायची ती आणि मग घालायची लसूण. थोडासा हिंग, असं हिंग पसरून घालायचं. बांगडा उरत असतो ना. तुम्हाला जी कृती करायची असेल ते करा, नाही केलं ते चालेल. कारण ह्याला आला लसूणची पेस्ट लावलेली आहे, पण जरा टेस्ट लागते तसं केलं की. हे बघा आता हे ना मी पीठ काय टाकलं माहिती आहे, ह्याच्यामध्ये मसाला असतो ना तो फुकट जातो नंतर शेवटी. आणि त्याचं गव्हाचं पीठ घातलं ना सगळं मिळून येतं आणि त्याला कोटिंग पण एक चांगली येते. त्यातमध्ये आहे ना कोटिंग पण चांगली येते. ते सगळं लावून घ्यायचा मसाला आतून वगैरे व्यवस्थित. हे सगळं लावून घ्यायचं आतून. माझा मोबाईल मला आणि मोठा ऍडजस्ट करता येत नाही. सगळं छोटं छोटं पडतं आणि पकडायला कोण नसतं ना, त्यामुळे जरा प्रॉब्लेम होतो. सगळं व्यवस्थित लावून घ्यायचं. आता मी सगळी त्याच्यात तेल ओतते. पहिले तेल थोडं घातलं ना, आता थोडं घालायचं. फ्राय सोडायचं असं चांगलं फ्राय करून घ्यावं. गॅस बारीक ठेवायचा आणि चांगलं फ्राय करून घ्यायचं. त्याला एका साईडने आता मी हे ते परतून घेते. चांगले भाजले, व्यवस्थित चांगले भाजले. मी ते परतून घेते.
आता मी परतून घेतले. आता हे ना चांगले भाजायला द्यायचे. आणि म्हणजे व्हिडिओमध्ये आवाज येते बाजूला माझे ना मैदान आहे तिथे ना तिथे मुलं जमा होतात ना मग तिथे गप्पा गोष्टी झालेल्या आहेत त्याचा आवाज व्हिडिओमध्ये येतो. तर आता हे चांगला व्यवस्थित परतून घेतले. आता हे भाजून घेते बघा परतून घेतल्या आणि आता मी चांगले भाजायला देते व्यवस्थित. आता तेल वगैरे काय घालणार नाही कारण त्याला तेल भरपूर आहे ना त्यात तेलात भाजून घ्यायला. अति पण तेल जास्त पण तेल चांगलं नव्हते वेळ सुंदर तसंच राहतं शिल्लक. हे बघा आता हे भाजायला देते. हे बघा मस्त की फ्राय झाले आहे. आता मी गॅस बंद करणार आहे. हे बघा आता गॅस बंद करते. हे बघा व्यवस्थित फ्राय झाले. मी केलेले बांगड्याचे सार आणि बांगडा फ्राय तुम्हाला कसं वाटलं मला कमेंट करून सांगा. माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करा. अशाच वेगवेगळ्या रेसिपी तुमच्यासमोर घेऊन देत राहीन आणि सेम तुम्ही माझ्यासारखं करून बघा छान लागतं. आणि चला आता आपण भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन रेसिपीमध्ये.